औषध घेऊन कंटाळलात का? आजच जवळच्या डॉक्टर लोहिया ॲक्युपंक्चर उपचार केंद्राला भेट द्या. ऑपरेशन टाळणारी विना औषध आणि दुष्परिणाम रहित ट्रीटमेंट. गुडघेदुखी, कंबरदुखी, मानदुखी, स्लीप डिस्क, स्पॉन्डिलायसिस, लकवा, संधिवात, मधुमेहाचे दुष्परिणाम, ॲलर्जी, जुनाट सर्दी, पाळीचे विकार, लठ्ठपणा, डिप्रेशन आणि यासारख्या अनेक रोगांवर मात करा. डॉक्टर लोहिया ॲक्युपंक्चर उपचार केंद्र, अयोध्या टॉवर, स्टेशन रोड, दाभोळकर कॉर्नर, कोल्हापूर. माजी मुख्यमंत्री सन्माननीय नारायणरावजी राणे यांच्या वाढदिवसानिमित्त स्वराया फाउंडेशनच्या वतीने या ठिकाणी खर्डेकर महाविद्यालयाच्या मैदानावर 13 आणि 14 एप्रिल रोजी सोमवार व मंगळवार 2 दिवस रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील निमंत्रित संघांच्या भव्य कबड्डी स्पर्धांचं आयोजन या ठिकाणी स्वराया फाउंडेशनच्या वतीने आम्ही केलेलं आहे. 13 तारीखला महिला संघांमध्ये रत्नागिरीतील 6 संघ, सिंधुदुर्गातील 6 संघांमध्ये महिला संघांमध्ये या ठिकाणी सामने होणार आहेत आणि 14 तारीखला पुरुष संघांमध्ये तसेच रत्नागिरीतील 6 आणि सिंधुदुर्गातील 6 संघांमध्ये या ठिकाणी सामने होणार आहेत. या सामन्यांसाठी येणाऱ्या प्रेक्षकांना बसण्यासाठी या ठिकाणी आम्ही भव्य गॅलरीची व्यवस्था देखील केलेली आहे. या तरी सर्व वेंगुर्ल्यातील व जिल्ह्यातील जास्तीत जास्त क्रीडा रसिकांनी या स्पर्धेसाठी उपस्थित राहावं असं देखील आवाहन आम्ही या ठिकाणी स्वराया फाउंडेशनच्या वतीने करत आहोत. राहणार आहेत का? उद्घाटन समारंभासाठी आमदार निलेश राणे पालकमंत्री सुद्धा येण्याची या ठिकाणी शक्यता आहे. पालकमंत्र्यांना सुद्धा आम्ही या ठिकाणी बोलवलेलं आहे. त्याचप्रमाणे जिल्हा परिषद अध्यक्ष प्रमोदजी कामत, जिल्हा परिषद उपाध्यक्ष दादा साई, नगराध्यक्ष राजन गिरप, उपनगराध्यक्ष सुहास गोंधळकर, त्याचप्रमाणे सभापती शंकर घारे, उपसभापती सचिन देसाई हे देखील या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्याचप्रमाणे 14 तारीखला सावंतवाडीच्या नगराध्यक्षा श्रद्धा भोसले या देखील या ठिकाणी उपस्थित. तसंच शिक्षण व आरोग्य सभापती प्रितेश राऊळ हे देखील या ठिकाणी उपस्थित असणार आहेत. सांगाल. बऱ्याच वर्षानंतर अशा भव्यदिव्य स्वरूपाच्या स्पर्धा वेंगुर्ल्यात होत आहेत. यापूर्वी नॅशनलच्या स्पर्धा वेंगुर्ल्यात अशा भव्यदिव्य स्वरूपाच्या झाल्या होत्या, पण त्यानंतर बरीच वर्ष कबड्डी स्पर्धा वेंगुर्ल्यात झाल्या नव्हत्या. त्यासाठीच आम्ही हा प्रयत्न करतोय आणि ह्या स्पर्धा भव्यदिव्य होण्यासाठी सर्व आम्ही स्वराया फाउंडेशनचे सदस्य या ठिकाणी प्रयत्न करतोय. कारण नक्कीच या ठिकाणी सन्माननीय माजी मुख्यमंत्री नारायणराव राणे साहेब यांच्या वाढदिवसाची स्पर्धा होत आहेत आणि ह्या स्पर्धेत लहान मुलापासून मोठ्या जाणत्या आपल्या क्रीडा रसिकांचा लाभ घ्यावा, जेणेकरून आपली कबड्डी मातीतला खेळ, लाल मातीतला खेळ याचा कशा प्रकारच्या ह्याच्यात म्हणजे टेक्निक असतात, काय असतं त्या मुलांकडून, म्हणजे त्या मोठ्या स्पर्धेतून मुलांना शिकायला भेटतात. त्यासाठी या सर्व स्पर्धेचं जास्तीत जास्त क्रीडा रसिकांनी लाभ घ्यायचा आहे. सदरची स्पर्धा सन्माननीय राणेसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने, सिंधुदुर्ग कबड्डी फेडरेशनच्या सहकार्याने, वेंगुर्ला तालुका कबड्डी असोसिएशनच्या सहकार्याने व जय मानसेश्वर संघ वेंगुर्ला यांच्या माध्यमातून ही स्पर्धा होत आहे. स्पर्धा भरवण्याचं कारण की इकडची स्थानिक मुलं आज मोबाईलच्या ह्याच्यात आहेत, ती कुठेतरी खेळाच्या ह्याच्यात येतील याचं पुढील हे करून विचार करून आम्ही हे केलं आहे. आणि स्वराया फाउंडेशनने यापुढे एक कॅम्प ठेवलेला आहे मेमध्ये, की ह्या स्पर्धा बघून मुलांना जी आवड निर्माण होईल त्या ह्याचं आम्ही मोफत स्वराया फाउंडेशन व वेंगुर्ला तालुका कबड्डी व जय मानसेश्वर संघामार्फत आम्ही मोफत प्रशिक्षण शिबिर एक 8 दिवसाचं ठेवणार आहोत. असणार आहेत. मुळात आम्ही सामाजिक शैक्षणिक क्षेत्रातच काम करण्यासाठी स्वराया फाउंडेशन ची निर्मिती केलेली आहे. स्वराया फाउंडेशनच्या मार्फत आमचा फक्त जो उद्देश आहे तो आपल्या स्थानिक खेळ किंवा स्थानिक आपले जे सण समारंभ असतात त्यांनासुद्धा कुठेतरी एक आंतरराष्ट्रीय व्यासपीठ मिळावं, चांगलं व्यासपीठ मिळावं यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहे. इथल्या स्थानिक लोकांना आपल्या वेंगुर्ल्यासारख्या मागासलेल्या किंवा मागे राहिलेल्या भागांना काही जे लाईव्ह कॉन्सर्ट्स असतात किंवा काही मोठे शोज असतात याचे अनुभव मिळत नाहीत. त्यासाठी आम्हाला बाहेर जावं लागतं किंवा ते ऑनलाईन टी व्हीवर बघावे लागतात. तर ते आम्हाला प्रत्यक्ष लोकांना, इथल्या लोकांना दाखवायचं आहे, जेणेकरून इथले लोक पर्यटनाच्या दृष्टीने सुद्धा जास्त विचार करतील. शिवाय आम्ही जे क्रीडाविषयक काम करतो त्या क्रीडा विषयानुसार स्थानिक खेळाडू आपल्याकडे सुनील गावस्कर सरांसारखे खेळाडू होऊन गेलेले आहेत.
तर इथले खेळाडूंना सुद्धा त्यांची प्रेरणा मिळू दे. स्थानिक खेळ जे आहेत आपले त्यांना सुद्धा आंतरराष्ट्रीय लेवलला काय महत्त्व आहे हे पटवून देऊन त्या मुलांना आज मोबाईलच्या विळख्यातून बाहेर काढून मैदानावर येणं, शरीर तंदुरुस्त करणं हा आमचा एक प्रामाणिक हेतू आहे. सोबतच आम्ही आता येणाऱ्या काळात दहीहंडी उत्सव म्हणा किंवा एक लाईव्ह कन्सर्ट एक मोठी घ्यायची आहे पुन्हा एकदा. हे आम्ही सर्व जे करतोय हे आदरणीय निलेश राणे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि आदरणीय नारायणराव राणे साहेबांच्या आशीर्वादाने या सगळ्या गोष्टी आमच्या हळूहळू चालत आहेत. आम्ही जास्तीत जास्त सामाजिक क्षेत्र आणि शैक्षणिक विकास, क्रीडा विकास ह्या गोष्टी लक्षात ठेवून, ध्येय ठेवून काम करत आहोत आणि भविष्यातही त्या दृष्टीनेच आम्ही काम करत राहू. आपल्याला मिळतील. वेंगुर्ले वासियांना येणाऱ्या आता पावसाळ्याचे 4 महिने तर आम्हाला मैदानात काही कार्यक्रम करणं शक्य नसतं. पण त्याआधी मे महिन्यात आम्ही एक मोठी लाईव्ह कन्सर्ट, त्याच्यामध्ये हनी सिंग, यो हनी सिंग सारख्या गायकाचा समावेश असेल, अशी एक लाईव्ह कन्सर्ट घेण्याचं उद्दिष्ट आहे. त्याच्याबद्दल आमचे प्रयत्न चालू आहेत. त्यानंतर श्रावण महिन्यानंतर गोकुळाष्टमी येते आपल्याकडे. दहीहंडीचा उत्सव आपल्याकडे मोठा साजरा केला जातो. तर इथे एक मोठी दहीहंडी घेऊन दहीहंडीसुद्धा व्यावसायिक स्वरूपात कशी साजरी केली जाते हे सुद्धा वेंगुर्लेवासियांच्या निदर्शनास आणून द्यायचं. तसंच त्याचप्रमाणे सामाजिक क्षेत्रात काम करताना आम्हाला वेंगुर्लावासियांसाठी, वेंगुर्ल्याच्या नागरिकांसाठी एक वैकुंठ रथ तयार करायचं प्रयोजित आहे. वैकुंठ रथ म्हणजे शववाहिनी जी असते आपली, शववाहिनीसारखी एक वैकुंठ रथ घेऊन तो मोफत वेंगुर्ल्यावासियांच्या सेवेत देण्याचा पण मानस सोरया फाउंडेशन ठेवत आहे. त्यासाठी उद्याच्या कबड्डीसाठी आपल्या स्थानिक भागातील जे खेळाडू आहेत किंवा कबड्डी खेळण्यासाठी किंवा कबड्डी खेळाप्रती जे आकृष्ट लोक आहेत आणि ज्यांना असं वाटतंय की आपण व्यावसायिक कबड्डी कशी असते ही समोरासमोर राहून बघू शकतो. आपण फक्त प्रो कबड्डी हा टीव्हीवर बघतो, पण समोरासमोर राहून आपल्या समोर चालू असणारा खेळ ज्यांना बघावंसं वाटतं, अशा सर्व खेळाडूंना, उदयोन्मुख खेळाडूंना आणि ग्रामस्थांना आमची विनंती राहील की उद्याच्या कार्यक्रमाला या. उद्याचा कार्यक्रम तुम्ही लाईव्ह बघा आणि त्याची चर्चा, त्याची संपूर्ण वेंगुर्ल्यात किंवा आजूबाजूला होऊ दे, जेणेकरून येणाऱ्या खेळाडूंना काहीतरी प्रोत्साहन मिळेल.